हॅलो फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत अमितास टेस्टी रेसिपीमध्ये। आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे प्रसादाच्या शिऱ्याची रेसिपी। तर चला आपण बघून घेऊया झटपट यासाठी लागणारं साहित्य। यासाठी लागणार आहे 1 वाटी रवा, ड्रायफ्रूट्स, साखर, 1 वाटी तूप, पिकलेली केळी आणि केसर। यासाठी आपल्याला 2 वाटी दूध देखील लागणार आहे। 1 वाटी रव्याला आपल्याला 2 वाटी दूध घ्यावं लागतं। इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे। कढई गरम झाल्यावर आपल्याला इथे तूप घालायचं आहे। तूप आपल्याला पूर्ण सर्व 1 वाटी घालायचं आहे। प्रसादाच्या शिऱ्यासाठी आपण तूप नेहमी जास्तच वापरावं, जेणेकरून शिऱ्याची चव चांगली होते आणि तो एकदम मऊलुसलुशीत छान होतो। आता तूप गरम झाल्यावर आपण ह्यामध्ये घालणार आहोत 1 वाटी रवा। ह्या रव्याला आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे, जिथपर्यंत ह्या रव्याला सुंदर असा सुगंध सुटतो। आता ह्या रव्याला आपण छान परतून घेऊया। त्यानंतर आता इथे ह्याच वेळी आपण घालणार आहोत ही पिकलेली केळी। तुम्ही कुठलीही पिकलेली केळी घेऊ शकता। ह्या दोघांना आपल्याला एकाच वेळी छान असं परतून घ्यायचं आहे तुपामध्ये। इथे आपण सर्व प्रमाण 1-1 वाटी प्रमाणे घेतलं आहे। रव्याला लालसर रंग येऊपर्यंत आपण याला परतून घेऊया। इथे मी 1 वाटी रवा, 1 वाटी साखर आणि 1 वाटी तूप घेतले आहे आणि त्याला दुप्पट असं आपण इथे दूध घालणार आहोत। दूध आपण उकळून घेणार आहोत। त्यापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। आता आपलं हे परतून झाल्यावर आपण इथे ड्रायफ्रूट्स घालून घेऊया। तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे आणि ह्याला देखील आपण परतून घेऊया। हा तर छान असं परतून झालं आहे आपलं हे सर्व जिन्नस। आपण आता इथे घालणार आहोत ह्या ज्या 2 वाटी, ज्या वाटीचं आपण प्रमाण घेतलं आहे रव्याचं, त्याच वाटीने आपण 2 वाटी गरम उकळतं दूध घालायचं आहे आणि ह्याला मिक्स करून त्यामध्ये आपण 1 वाटी साखर घालत आहोत। जेवढ्या वाटी आपण रवा घेतला होता तेवढी वाटी साखर घालायची आहे। मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि हे मिक्स झाल्यावर आपण ह्याला झाकून छानपैकी शिजवून घ्यायचं आहे। चला आता आपण बघून घेऊया आपला शिरा रेडी झाला आहे। पाहू शकता तुम्ही किती सुंदर असा शिजला आहे आपला रवा। इथे आपण घालून घेऊया वेलची पूड। वेलची पूड घालून आता आपण याला मिक्स करून घेऊया। त्यामध्ये आपण जायफळ किसून घालूया। तुमच्याकडे जायफळ पूड असेल तर तुम्ही ते देखील घालू शकता। त्यामध्ये आपण आता केसर घालून घेऊया। केसरने देखील रव्याला छान असा कलर येतो। आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया। आपला शिरा आता रेडी आहे। आता आपण याला सर्व करून घेऊया। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, या रेसिपीला शेअर करा आणि कमेंट देखील करा आणि बेल आयकॉनला हिट करा। थँक्यू।